गोकुळ सोबत गोकुल. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एमएससीबी मार्फत स्पेशल पॅकेज आणणार असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय. या संदर्भात काही निश्चित सूचना दिल्यात आणि काही वेगळा कक्ष हेल्पलाईन असेल का? त्यांच्या एमएससीबीचा स्वतःचा हेल्पलाईन नंबर आहे, त्यांचा कंट्रोल रूम आहे, त्याला स्वतः मी भेट देणार आहे. फडणवीस साहेबांना सिंधुदुर्गच्या विजेच्या संदर्भात सगळी विषय माहीत असल्यामुळे तातडीने आपल्याला अधिकारी पण दिलेले आहेत. राज्य स्तरातले सगळे अधिकारी आपल्या जिल्ह्याकडे लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मला विश्वास आहे एमएससीबी संदर्भात निश्चित पद्धतीने परिस्थिती बदलली जाईल. गाव पातळीचे काही प्रश्न आहेत, निश्चित आहेत, मी नाही बोलत नाही, पण म्हणून मी सांगितलं एकदाच आपण नीट करून घेऊ. एकदाच सगळे काय जे काही 100-200 कोटी जे पाहिजेत या जिल्ह्यासाठी स्पेशल पॅकेज म्हणून आणण्याची तयारी आमची आहे आणि त्या दृष्टीकोनातून पावलं टाकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.